हॅलो एव्हरीवन, विजन गव्हर्नमेंट जॉब या आपल्या एज्युकेशनल चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं खूप स्वागत आहे. ऑगस्ट महिन्याच्या डेली MCQs ह्या आपल्या लेक्चर सिरीजमधलं आजचं आपलं हे तिसरं लेक्चर आहे. आज आपण लेक्चरमध्ये 7, 8 आणि 9 ऑगस्टचे सगळे महत्त्वाचे करंट इव्हेंट कंप्लीट करतोय. या लेक्चरची जी PDF आहे तर ती तुम्हाला विजन स्टडीवरती डाउनलोड सेक्शनमध्ये मिळेल. ज्या पद्धतीने आपण आपल्या आधीच्या लेक्चरमध्ये पण महत्त्वाचे क्वेश्चन डिस्कस केलेले आहेत, तर तसंच आपल्या आजच्या लेक्चरमध्ये पण बरेचसे इम्पॉर्टंट क्वेश्चन आपण कव्हर करतोय. तुम्हाला माहितीच असेल की रिसेंटलीच आपल्या माजी परराष्ट्र मंत्री सुषमा स्वराज तर यांचं निधन झालं, तर त्यावरती आधारित काही प्रश्न आपण बघू. त्याचप्रमाणे आजच्या लेक्चरमध्ये RBIची रिलेटेड पण खूप महत्त्वाचे प्रश्न आपण बघणार आहे. रिसेंटलीच RBIची मॉनिटरी पॉलिसी सुद्धा डिक्लेअर झालेली आहे. त्याचप्रमाणे RBIचे बरेचसे काही नवीन डिसिजन्स आहेत, तर त्याच्यावरती आधारित प्रश्न हे आपण आपल्या आजच्या लेक्चरमध्ये बघणार आहे. पण लेक्चरला सुरुवात करण्यापूर्वी लास्ट लेक्चरचा होमवर्कचा क्वेश्चन, ज्याच्यामध्ये आपल्याला म्हटलेलं होतं की खालीलपैकी कोणत्या न्यूज चॅनलला नुकताच चॅम्पियन ऑफ एम्पॅथी हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या प्रश्नाचं बरोबर उत्तर ते म्हणजे DD न्यूज. आणि तुमच्यापैकी सगळ्यांनी अगदी बरोबर उत्तर हे कमेंटमध्ये मेन्शन केलेलं आहे. आपल्या आजच्या लेक्चरमधला पहिला प्रश्न, खालीलपैकी योग्य विधानं ओळखा. अविधान आहे, भारताच्या माजी परराष्ट्र मंत्री सुषमा स्वराज यांचं निधन झालं, त्या दिल्लीच्या पहिल्या मुख्यमंत्री होत्या. तर हे जे विधान आहे तर हे विधान बरोबर आहे. 13 ऑक्टोबर ते 3 डिसेंबर 1998 तर या कालावधीसाठी सुषमा स्वराज या दिल्लीच्या मुख्यमंत्री होत्या. हे पहिलं विधान आपलं बरोबर आहे. त्यानंतरचं ब विधान की भारताच्या परराष्ट्रपदी पदाचा पूर्णवेळ कार्यभार पाहणाऱ्या त्या पहिल्या महिला होत्या, तर हे सुद्धा विधान आपलं बरोबर आहे. सुषमा स्वराज यांच्या आधी इंदिरा गांधी ज्या वेळेला पंतप्रधान होत्या, तर त्यावेळेला काही काळ त्यांनी परराष्ट्र मंत्र्याचा जो कारभार आहे तर तो त्यांनी पाहिलेला होता. पण जर पूर्ण वेळ आपण विचार केला तर संपूर्ण वेळ परराष्ट्र मंत्री पद सांभाळण्याचं काम हे सुषमा स्वराज यांनी केलेलं होतं. तर ब विधान सुद्धा बरोबर आहे. आणि प्रश्नामध्ये आपल्याला योग्य विधानं सांगायची होती, तर त्यामुळे दोन्ही योग्य, तर हे या प्रश्नाचं आपलं बरोबर उत्तर असणार आहे. सुषमा स्वराज यांचं वयाच्या 67व्या वर्षी निधन झालं, तर त्यांच्याशी रिलेटेड इतर जे सगळे इम्पॉर्टंट पॉइंट आहेत तर ते सुद्धा तुम्ही सर्च करा आणि त्याच्या प्रॉपर नोट्स तुम्ही प्रिपेअर करा. नेक्स्ट क्वेश्चन, 2024 मध्ये होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेसाठी खेळाडू तयार करण्याच्या उद्देशाने मिशन शक्ती ही योजना खालीलपैकी कोणते राज्य राबवत आहे? ठीक आहे, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ते म्हणजे आपलं महाराष्ट्र. की 2024 मध्ये पॅरिसमध्ये ज्या ऑलिम्पिक होणार आहे तर त्याच्यासाठी आत्तापासूनच खेळाडू तयार करण्यासाठी म्हणून एक स्कीम आपल्या महाराष्ट्र स्टेट गव्हर्नमेंटनी सुरू केली की जिचं नाव आहे मिशन शक्ती. महाराष्ट्रामध्ये विशेषतः जे चंद्रपूर आणि गडचिरोली तर हे जे जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्यामधले जे खेळाडू आहेत तर त्यांना प्रशिक्षण देणं, तर हे या स्कीमचं मेन उद्दिष्ट असणार आहे. आणि या स्कीमचं जे लॉन्चिंग होतं, त्याचं जे उद्घाटन होतं तर ते आमिर खाननी केलेलं होतं. तर हा सुद्धा पॉइंट लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न हा एक इम्पॉर्टंट दिवस आहे. प्रश्नामध्ये आपल्याला विचारलंय की नॅशनल हँडलूम डे कधी साजरा केला जातो? ऑगस्ट महिन्यामधला हा पहिलाच इम्पॉर्टंट डे आहे, तर त्यामुळे याला व्यवस्थित नोट डाऊन करा की जो नॅशनल हँडलूम डे आहे तर तो दरवर्षी 7 ऑगस्टला सेलिब्रेट केला जातो. यावर्षी हा जो हँडलूम डे सेलिब्रेट झाला तर त्याचा जो मेन इव्हेंट होता तर तो ओडिशामधलं जे भुवनेश्वर आहे तर त्या ठिकाणी झालेला होता. ठीक आहे, आपण आतापर्यंत जेवढे सगळे लेक्चर बघितलेत तर त्याच्यामध्ये प्रत्येक महिन्यामधले जे इम्पॉर्टंट डेज आहेत तर ते आपण अगदी व्यवस्थितपणे बघितलेले आणि वरचेवर ते रिवाईज सुद्धा केलेले. तर मागचे जे दिवस आहेत तर ते तर तुम्हाला लक्षात ठेवायचेच आहेत, पण आता ऑगस्ट महिन्यामधले जे सगळे इम्पॉर्टंट डे आपण इथून पुढे कव्हर करणार आहे तर ते सुद्धा तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा. आणि हा पहिलाच दिवस तो म्हणजे नॅशनल हँडलूम डे की जो दरवर्षी 7 ऑगस्टला सेलिब्रेट होतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न की नोबेल पारितोषिक विजेत्या टोनी मॅरिसन यांचे नुकतंच निधन झालं, त्या कोणत्या देशाच्या होत्या?
या प्रश्नाचं आपलं बरोबर उत्तर आहे ते म्हणजे अमेरिका. 1993 मध्ये त्यांना साहित्याचा नोबेल मिळालेला होता आणि त्यांच्या 2 खूप गाजलेल्या कादंबऱ्या, तर त्यांचं नाव व्यवस्थित लक्षात घ्या. ते म्हणजे पहिली कादंबरी बिलव्ड आणि दुसरी म्हणजे सॉन्ग ऑफ सोलेमन. ठीक आहे. पुढचा प्रश्न की 22वी ई गव्हर्नन्स परिषद खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये सुरू झाली आहे? तर 22वी जी ई गव्हर्नन्स परिषद आहे तर ती आत्ताच म्हणजे 8 आणि 9 ऑगस्ट या 2 दिवशी मेघालय या राज्यामध्ये आयोजित करण्यात आलेली. आता यावर्षीची ही जी 22वी ई गव्हर्नन्स परिषद आहे तर तिची जी थीम आहे तर ती सुद्धा आपल्यासाठी महत्वाची आहे. यावर्षीची थीम आहे डिजिटल इंडिया सक्सेस टू एक्सलन्स. आरबीआयच्या धोरण समितीने रेपो व रिव्हर्स रेपो दरामध्ये कपात केलेली आहे. त्या अनुषंगाने आरबीआयचा नवीन रेपो आणि रिव्हर्स रेपो दर दर्शवणारा योग्य पर्याय कोणता? या प्रश्नाचं आपलं बरोबर उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक 1 5.40 आणि 5.15. म्हणजे रिसेंटली जो आपला नवीन रेपो दर आहे तर तो आहे 5.40 आणि रिव्हर्स रेपो रेट आहे तो म्हणजे 5.15. या आधीचा आपला जो रेपो रेट होता तर तो होता 5.75 की ज्याच्यामध्ये कपात करून तो आता 5.40 वर आलेला आहे. आणि रिव्हर्स रेपो रेट जो आधी 5.50 होता तर त्यामध्ये कपात होऊन तो आता 5.15 असं आरबीआयने डिसाईड केलंय. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की जो रेपो रेट असतो तो रेपो रेट म्हणजे काय तर बँकांना ज्या वेळेला कर्जाची आवश्यकता असते तर त्यावेळेला आरबीआय या इतर सगळ्या देशामधल्या बँकांना कर्ज देत असतं आणि मग आता हे कर्ज देत असताना आरबीआय त्यांच्यावरती जो इंटरेस्ट लावतं तर तो जो इंटरेस्टचा रेट असतो तर त्याला काय म्हणतात तर रेपो रेट म्हणतात. आणि या उलट जो रिव्हर्स रेपो रेट असतो तर त्यामध्ये काय होतं की ज्या भारतामधल्या इतर सगळ्या बँका आहेत तर त्या जेव्हा आरबीआयला कर्ज देतात तर त्याच्यावरती या इतर सगळ्या बँकांना आरबीआयला जे व्याज द्यावं लागतं तर या व्याजाचा जो दर असतो तर त्याला काय म्हटलं जातं तर ते म्हणजे रिव्हर्स रेपो रेट की ज्यामध्ये आता कपात होऊन ते 5.40 आणि 5.15 तर असे बनलेले. ठीक आहे. पुढचा प्रश्न की नुकतेच कोणत्या राज्याने RAEC म्हणजेच रेस नावाच्या उच्च शिक्षण मॉडेलचं उद्घाटन केलं? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर ते म्हणजे राजस्थान. आता हे मॉडेल एक्झॅक्टली काय आहे किंवा याची सुरुवात राजस्थान गव्हर्नमेंटनी का केली आहे तर हे आपण बघणारच आहे. पण सुरुवातीला रेस हे जे मॉडेलचं शॉर्ट फॉर्म आहे तर त्याचा फुल फॉर्म आपण बघूया. रेसचा फुल फॉर्म आहे तो म्हणजे रिसोर्स असिस्टन्स फॉर कॉलेज विथ एक्सलन्स. आता या मॉडेलमध्ये एक्झॅक्टली काय केलं जाणार आहे तर जे उच्च शिक्षण देणाऱ्या ज्या इन्स्टिट्यूट आहेत किंवा जी गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत तर त्यांच्यामध्ये त्यांना ज्या काही गोष्टींची आवश्यकता आहे म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर असेल किंवा फॅकल्टीज असतील तर त्या चांगल्या क्वालिटीचं इन्फ्रास्ट्रक्चर आणि एकदम हायली क्वालिफाईड जे प्रोफेसर्स आहेत तर ते या सगळ्या इन्स्टिट्यूशन्सना प्रोव्हाइड करण्यासाठी म्हणून हे जे रेस नावाचं मॉडेल आहे तर त्याचं उद्घाटन हे राजस्थान गव्हर्नमेंटनी केलेलं आहे. ठीक आहे. तर हा पॉइंट पण लक्षात ठेवा. आणि मुख्य म्हणजे रेसचा जो फुल फॉर्म आहे तो म्हणजे रिसोर्स असिस्टन्स फॉर कॉलेज विथ एक्सलन्स तर तो आपल्यासाठी महत्वाचा आहे. नेक्स्ट क्वेश्चन की कोणत्या राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशाने ओरल हिस्ट्री प्रोग्राम सुरू केलेला आहे? तर हा एक केंद्रशासित प्रदेश आहे तो म्हणजे की दिल्लीनेच रिसेंटली हा एक नवीन प्रोजेक्ट सुरू केलेला आहे ज्याचं नाव आहे ओरल हिस्ट्री प्रोग्राम. आता हा ओरल हिस्ट्री प्रोग्राम एक्झॅक्टली काय आहे तर याच्यामध्ये दिल्ली या शहराचा जो इतिहास आहे तो इतिहास कलेक्ट केला जाणार आहे. पण आता हा इतिहास कुणाकडून कलेक्ट केला जाणार आहे तर दिल्लीमध्येच राहणारे जे वृद्ध व्यक्ती आहेत तर त्यांच्याकडूनच दिल्लीचा इतिहास कलेक्ट करण्याचं काम हे या प्रोग्रामच्या अंडर केलं जाणार आहे. कारण कोणत्याही एखाद्या शहरामध्ये जर व्यक्ती अगदी लहानापासून किंवा खूप वर्षापासून जर त्याच ठिकाणी राहत असेल तर त्या शहराचा जो इतिहास आहे किंवा त्या शहराचे जे मायन्यूट डिटेल्स आहेत तर ते त्या व्यक्तींना चांगलेच माहिती असतात. आणि म्हणूनच अशा पद्धतीने दिल्लीचा जो इतिहास आहे तर तो कलेक्ट करण्याचं काम हे या ओरल हिस्ट्री प्रोग्रामच्या अंडर केलं जाणार आहे. ठीक आहे. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर काय आहे तर ते म्हणजे दिल्ली. त्यानंतरचा पुढचा प्रश्न सुद्धा आरबीआयशीच रिलेटेड आहे. प्रश्नामध्ये आपल्याला विचारलंय की आरबीआयने खालीलपैकी कोणती बँकिंग सेवा ग्राहकांसाठी 24 तास सुरू ठेवण्यासाठी मान्यता दिलेली आहे?
या प्रश्नाचं बरोबर उत्तर ते म्हणजे NEFT. आतापर्यंत NEFT करण्याचे जे टाइम लिमिट होतं तर ते होतं सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी किंवा रात्री 7 वाजेपर्यंत आपण NEFT करू शकत होतो. पण आता RBIने ही NEFT ही जी सेवा आहे तर ती 24 तास सुरू करण्यासाठी मान्यता दिलेली आहे. डिसेंबरपासून 24 तास NEFT आपण इथून पुढे करू शकणार आहे. आणि त्याचप्रमाणे NEFTशी रिलेटेड अजून एक इम्पॉर्टंट गोष्ट ती म्हणजे NEFT करण्यासाठी कोणतीही लोअर लिमिट किंवा अपर लिमिट नाहीये. म्हणजे ज्या पद्धतीने RTGS करण्यासाठी आपल्याला मिनिमम 2 लाख एवढी लिमिट आहे की 2 लाखापासून पुढचे जे ट्रान्झॅक्शन्स आहेत तर ते आपण RTGSनी करू शकतो. पण NEFT मध्ये अशी कोणतीही लोअर लिमिट किंवा मॅक्सिमम लिमिट सुद्धा नाहीये. ठीक आहे, तर हा पॉइंट सुद्धा व्यवस्थित लक्षात ठेवा. त्यानंतरचा आपला पुढचा प्रश्न की पॉवर ग्रीड कॉर्पोरेशनचे नवीन चेअरमन म्हणून कोणाची नियुक्ती झाली. तर रिसेंटलीच जे कांदीकुप्पा श्रीकांत हे आहेत तर त्यांची पॉवर ग्रीड कॉर्पोरेशनचे नवीन चेअरमन म्हणून त्यांची अपॉइंटमेंट झालेली. पॉवर ग्रीड कॉर्पोरेशन बद्दलची जी सगळी महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे तर ती तुम्ही व्यवस्थित सर्च करायची, ज्याच्यामध्ये याची स्थापना कधी झाली, त्याचप्रमाणे आधीचे जे चेअरमन होते तर त्यांचं नाव काय आहे की ज्यांना रिप्लेस करून हे कांदीकुप्पा श्रीकांत हे पॉवर ग्रीड कॉर्पोरेशनचे नवीन चेअरमन बनलेले आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही कमेंटमध्ये मेन्शन करायचे. ठीक आहे, त्यानंतरचा आपला जो पुढचा प्रश्न आहे तर तो तुमच्यासाठीचा होमवर्कचा क्वेश्चन आहे. प्रश्नामध्ये आपल्याला विचारलेला आहे की यासीन, त्याचप्रमाणे बालाबन आणि गाम या नावाच्या 3 मिसाईल नुकत्याच कोणत्या देशाने प्रक्षेपित केलेल्या आहेत. ठीक आहे, तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर तर हे तुम्ही कमेंटमध्ये मेन्शन करा. आणि त्याचप्रमाणे या ज्या 3 मिसाईल आहेत तर त्यांच्याशी रिलेटेड इतर जे महत्त्वाचे फॅक्च्युअल पॉइंट्स तुम्हाला मिळतील तर ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये व्यवस्थित मेन्शन करा. तसंच आपलं आजचं लेक्चर तुम्हाला कसं वाटलं तर याच्याबद्दलचा तुमचा फीडबॅक हा सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये मेन्शन करू शकता. तुमच्या ज्या काही डिमांड्स असतील, तुमचे जे काही सजेशन्स असतील तर त्याच्यावरती डेफिनेटली काम करून तुमच्या ज्या डिमांड्स आहेत तर त्या फुलफिल करण्याचा प्रयत्न केला जाईल. ओके, थँक्यू.